खूप स्वागत। आज आपण झटपट असा कोंडवी भात कसा बनवायचा ते बघणार आहे। डायरेक्ट आज आपण कुकर मध्ये कोंडवी भातची रेसिपी बघणार आहे। चला तर मग वेळ न घालवता कोंडवी भातची रेसिपी बनवायला घेऊया। पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राइब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राइबचं बटन आहे ते क्लिक करा। त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। कोंडवी भात करायला हा 2 मोठे कांदे घेतले। कोंडवी भात करायला हे 2 मोठे कांदे घेतलेत मी, असे लांबटच कापून घेतले। त्याला असं आपण खोलून घ्यायचंय, पातळ कापून घेतलेत एकदम। आणि हा टोमॅटो 2 कापून घेतलेत, ते पण लांबटच कापले। ही कोलंबी घेतली आहे, कोलंबी स्वच्छ धुवून त्याला मीठ आणि हळद लावून ठेवलेलं आहे। आणि हे एक बटाटा घेतलाय, बटाटा हा ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल नाही घेतला तरी चालेल। एक काजू घेतले, अख्खा मसाला घेतलाय, 4 काळे मिरी घेतले, 4 लवंग घेतलेत, एक दालचिनीचा तुकडा घेतलाय आणि एक तेजपत्ता घेतलाय छोटा। मसाले आहेत, हळद, लाल तिखट आहे, गरम मसाला आणि धनेपूड आहे। आणि हा शाही बिर्याणी पुलाव मसाला घेतलाय मी वरून टाकण्यासाठी। चमचा आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, घरीच बनवलेली आहे ती घेतली आहे। 2 वाट्या तांदूळ घेतलेत, ते मी स्वच्छ धुवून घेणार आहे। तुमच्याकडे बासमती तांदूळ असतील तर ते घेतलात तरी चालेल, अख्खा बासमती। मी हे कोलम होते माझ्याकडे तेच घेतले, त्याचा पण छान भात सुटसुटीत असा होतो। हे स्वच्छ मी 2 ते 3 वेळा धुवून घेणार आहे। वेळा छान धुवून घेतलेत तांदूळ मी स्वच्छ पाणी येईपर्यंत। आता ह्याला आपण पाण्यात भिजत घालूया। जोपर्यंत आपले कांदे वगैरे मसाले सर्व परतून होत नाही तोपर्यंतच आपण भिजत घालणार आहे, कारण आज आपण झटपट असा कोंडवी भात बनवणार आहे, म्हणून जास्त वेळ भिजत घालणार नाहीये। आता आपण भात डायरेक्ट कुकर मध्येच बनवणार आहे, बनवायला घेऊया। गॅसवर कुकर ठेवलाय, त्यात मी 1 ते 2 चमचे तेल टाकते। तेल हे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, कमी खायचं असेल तुम्हाला तर 1 चमचा टाकला तरी चालेल, अर्ध तेल किंवा अर्ध तूप पण तुम्ही घालू शकता। आता ह्याच्यात सर्व हे खडे मसाले टाकते, कांदा पण टाकते। कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे गुलाबी रंगावर। कांदा वगैरे आपला भाजतोय तर पण एका साईडला आपण पाणी गरम करायला ठेवूया। आपण गरम पाणी टाकणार आहे त्याच्यामध्ये। 1 पेले तांदूळ घेतले मी, म्हणून 3 पेले ह्याच मापाने मी पाणी ठेवते उकळायला। ते पाणी आपण उकळायला ठेवूया। काजूच्या गॅसवर पाणी उकळायला ठेवले। कांद्यातच आपण हे काजू पण थोडे परतून घेऊया, म्हणजे थोडा क्रिस्पीपणा येईल काजूला आपल्या तेलावर परतल्यामुळे। कांदा असा आपला छान भाजलाय। आता याच्यात आपण आलं लसूणची पेस्ट थोडी परतून घेऊया। त्याच्यावर टोमॅटो टाकूया। खडे मसाले आपण आधीच टाकलेले आहेत, त्याच्या हिशोबाने आपल्याला टाकायचे कमी जास्त। तिखट जेवढं तुम्हाला कमी जास्त पाहिजे करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे। 1 चमचा धनेपूड टाकते, सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं छान। आपण टाकून घेतले, कोलंबी टाकू याच्यात आपण। सर्व मिक्स करून घ्यायचे।
छानशी उकळी आली आहे. त्याला आपण झाकण लावून 2 शिट्ट्या करून घेऊया. 2 शिट्ट्यांमध्ये छान भात शिजेल. असा आपला गरमागरम कोळंबी भात रेडी आहे. एकदम छान असा सुटसुटीत झाला आहे. बघू शकता तुम्ही. कोशिंबीर बरोबर दह्याच्या किंवा लिंबाबरोबर तुम्ही सर्व करू शकता. कशी वाटली तुम्हाला ही कोळंबी भातची झटपट अशी रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.